नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत व्हॅनिला केक कसा बनवायचा। तर चला तर बघूया आता हा व्हॅनिला केक कसा। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत केक बनवण्यासाठी हा बघा अर्धा किलोचा मी डब्बा घेतला, केक टिन घेतला आहे। त्याला आता आपण ग्रीस करून घेऊया। बटरने किंवा तेलाने पण करू शकता तुम्ही। तर मी इथे बटर घेतलं आणि बटरनेच करते। केक टिनला मी ग्रीस करून घेतलं। आता त्यामध्ये हा बघा बटर पेपर घालून घेऊया आपण। असेल तर घाला, नसेल तर आपल्याला इथे मैदा चिडकला तरी पण चालू शकतं। मैदा पूर्ण असा टाकायचा आणि केक टिन असा उलटा आपटायचा, त्यामुळे मैदा जो एक्स्ट्रा असतो तो निघून जातो। माझ्याजवळ बटर पेपर होता म्हणून मी बटर पेपर घालून घेते। हा बघा बटर पेपर घालून घेतला आहे। आता हा बघा आपला केक टिन तयार झालेला आहे। याला मी साईडला ठेवते आणि आपण या साध्या सोप्या भांड्यामध्ये घरच्या आपण केक बनवायला सुरुवात करूया। ही बघा अशी एक चाळण ठेवून देते। ही अशी चाळण नसेल तर आपण पिठाची चाळण ठेवली तरी चालू शकतं। हा बघा इथे मी 125 ग्राम मैदा घेतला आहे। 125 ग्राम आहे हा। त्यामध्ये हा बघा पाव चमचा सोडा घालून घ्यायचा आहे। पाव चमचा म्हणजे किती येतो तो तुम्ही बघू शकता। साध्या चमच्याने आपण एवढा सोडा घालू शकतो। हा बघा हा सोडा घालून घेऊया। चमचा बेकिंग पावडर हे बघा। तर दोन्ही पण आपल्याला पाव पाव चमचेच घालून घ्यायचं आहे। ते बघा दोन्ही पण घालून घेऊया आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून चाळून घेऊया। आता तुम्ही बघू शकता हे बघा मी हे सर्व चाळून घेतले आहे सुके पदार्थ, मैदा, बेकिंग पावडर आणि सोडा। आता हे आपण साईडला ठेवूया। आता बघा इथे मी 50 ग्राम बटर घेतला आहे। बटर नसेल तर तुम्ही तेलाचा वापर केला 50 ग्राम तरी चालू शकतो। 125 ग्राम मैद्याला 50 ग्राम तेल वापरायचं आहे आपल्याला। इथे ही बघा ही पिठी साखर घेतली आहे मी, ती पण 50 ग्राम घेतली आहे। 50 ग्राम मैदा, 50 ग्राम पिठी साखर, 50 ग्राम बटर, 50 ग्राम पिठी साखर। आपल्याला दोन्ही पण एकत्र करून फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित। हे बघा आपल्याला असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे। तर मी हे असं 5 ते 7 मिनटं फेटून घेणार आहे व्यवस्थित। क्रीमी होईपर्यंत फेटायचं आहे आपल्याला। तर हे बघा आपल्याला असं फेटायचं आहे व्यवस्थित आणि एकाच दिशेने फेटायचं आहे आपल्याला। हे बघा ह्या दिशेने फेटलं तर ह्याच दिशेने फेटायचं आहे। उलटं फेटलं तर त्यामध्ये हवा जाईल आणि आपला केक फुगणार नाही। तर हे बघा असं फेटत राहायचं एका बाजूने। तर तुम्ही बघू शकता हे बघा आपलं हे व्यवस्थित बटर आणि साखर घेतली होती ती फेटून झालेली आहे। हे बघा मस्तपैकी असं फेटलं आहे आपलं। तर त्यामध्ये आता व्हॅनिला एसेन्स आणि गरम पाणी घालून घेऊया। त्यामध्ये आपल्याला हे बघा कोमट पाणी घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने थोडं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आणि ते पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं। जर तुम्हाला जास्त पाण्याचा वापर करायचं लागलं तर तुम्ही 2-3 चमचे पाणी वापरू शकता। हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला। त्याला एकजीव करूया आपण असं। थोडं ते आपल्याला हे होतं पण आपण मैदा घातल्यानंतर ते बरोबर होऊन जाईल। हे बघा आता आपण त्यामध्ये थोडा थोडा मैदा घालून घेऊया। मैदाने जे आपण सोडा मिक्स केला होता ते बघा चमच्याने घालून घेऊया। एकदम पूर्ण घालायचं नाही आपल्याला। हे बघा त्यामध्ये हा बघा आता हा सर्व मैदा घालून घेऊया। थोडा थोडा करूनच घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित फेटून घेऊया। पण यामध्ये परत 2 चमचे पाणी घालून घेऊया। हे बघा कोमट पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि फेटून घेऊया। पहिला आपण 2 चमचेच पाण्याचा वापर केला होता, आता परत 2 चमचे केला म्हणजे 4 चमचे पाण्याचा वापर केला आहे आपण आणि आता व्यवस्थित फेटून घेऊया। हे बघा इथे मिल्क पावडरचं पॅकेट आहे, त्यातून मी 1 चमचा मिल्क पावडर टाकून घेते। तर ही 1 चमचा मिल्क पावडर टाकून घेऊया। परत हे बघा मी 1 चमचा पाणी घालून घेणार आहे। थोडं आपलं बेटर जे आहे ते घट्ट झालं आहे म्हणून 1 चमचा पाणी घालून घेऊया आणि व्यवस्थित परत मिक्स करूया। तर हे बघा आपलं हे बेटर ना फेटून झालेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे आपल्याला। हे बघा तर हे बघा या पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं आहे। हे बघा आणि एकदम हे फ्लफी झालं आहे। हे बघा तर आता आपण केक टिनमध्ये घालून घेऊया याला। हे बघा असं आपल्याला बेटर तयार झालं पाहिजे। हे बघा आपल्याला असं टॅप करून घ्यायचं आहे। हे बघा त्यामध्ये हवा सर्व निघून गेली पाहिजे म्हणून
तर हे आता तयार झालेलं आहे. तर आपण याला टोपामध्ये ठेवून घेऊया. मी टोपामध्ये केक बेक करणार आहे. हा बघा, एक मी टोप घेतला होता आणि तो गरम करत ठेवला आहे. हा बघा, त्यामध्ये एक जाळी टाकून घेतली आहे मी. तर आपल्याला ही अशीच जाळी ठेवायची आहे मधोमध. टोप आहे ना, मीडियम गॅसवरती 10 मिनिटं गरम करून घेतला होता आणि आता आपल्याला याला 40 मिनिटं बेक करून घ्यायचं आहे. बघू शकता, हे बघा 30 मिनिटं झालेले आहेत. जरा आपण चेक करून बघूया केक कुठपर्यंत आलाय आपला. तर हे बघा, केक तयार होत आलाय. त्यामध्ये बघा मधोमध आहे ना असं एक काडी घेऊन टाकून बघायची किंवा स्टिक. ही बघा पूर्ण तयार झालाय. बघा, काडी आपली एकदम स्वच्छ येते आहे, म्हणजे आपला केक तयार आहे. त्यावेळी आपण असं दाबतो त्यावेळी तो केक परत वरती यायला पाहिजे, म्हणजे आपला केक तयार राहिलाय. तर हा तयार झालेला आहे. तरी पण मी याला आहे ना 2 ते 3 मिनिटं अजून बेक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, बघा केक थंड झालेला आहे आणि साईड पण हे बघा किनारी व्यवस्थित निघालेली आहे. तरी पण एक वेळ आपण चाकूने त्यांना लूज करून घेऊया आणि आपण काढून घेऊया. याला सरळ करून घेऊया. हा बघा, छानपैकी असा तयार झालेला आहे केक घरच्या घरी. तर आपण हा बघा, ह्या पद्धतीने आपण नाताळसाठी केक बनवू शकतो, म्हणून ही रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर केली आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता. हा बघा, छानपैकी असा केक तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. हा बघा, हा व्हॅनिला केक खूपच छान झालेला आहे आणि या नाताळसाठी तुम्ही घरच्या घरी व्हॅनिला केक बनवू शकता. आणि ही रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगा हा केक कसा बनला आहे तो. प्लीज धन्यवाद.